नमस्कार, मी आकांक्षा पाठक. माझे चॅनल चटपटीत खमंगमध्ये आपले स्वागत. यासाठी लागणारे साहित्य 5 ते 7 चमचे गाईचे शुद्ध तूप, 10 ते 12 कापूरच्या वड्या. गाईचे तूप 5 ते 7 चमचे मी घेतलेले आहे. मी हे तूप मंद आचेवर तापून घेत आहे. हे तूप छान तापलेलं आहे. याच्यामध्ये मी 10 ते 12 कापूरच्या वड्या टाकत आहे. हे चमच्याने हलवून घ्या, म्हणजे हे एकत्र मिक्स होईल. हे सर्व मंद आचेवरच करा, म्हणजे जास्त मोठ्या आचेवर केलं तर कापूर आग पकडते. हे छान तयार झालेलं आहे. वास खूप छान येतोय. आता हे गॅस बंद करून घ्या. आता याच्यावर झाकण ठेवून घ्या, म्हणजे वास पसरणार नाही. आणि थंड झाल्यावर एखाद्या डब्यात वगैरे काढून ठेवा. मी आता हे धुतलेल्या कंटेनर मध्ये काढून घेणार आहे. आता त्याला पक्का झाकण लावून 20 ते 30 मिनिटं ठेवून द्या, म्हणजे तुमचं विक्स तयार होईल. तयार आहे आपले घरगुती आयुर्वेदिक विक्स.